व्हाट्सअप एवरीबॉडी। तो हम फिर से आ गए एक नया वीडियो लेके, वही सेम शक्ल लेके और नई गाड़ी। नई मतलब हमारी पुरानी है, लेकिन ब्लॉग में पहली बार आई है। तो मौसम बहुत ही प्यारा है, हल्की हल्की बारिश भी हो रही है अभी। तो अभी से हमारे जो 5 ब्लॉग आने वाले हैं वो हम मराठी में करेंगे, क्योंकि क्या है कि हमारे यहाँ के लोकल से, मतलब जो हमारे दोस्त है जो हमें पहले से और जानते हैं, वेल विशर्स, तो वो क्या बोल रहे हैं कि जरा तुम मराठी में ही देखो। होता है कि मतलब अपने इधर के लोगों को फील आना चाहिए। तो हमने चैलेंज लिया कि अभी देखेंगे 5 ब्लॉग मराठी में करेंगे। का फोन आ गया। तो 5 ब्लॉग हम अभी से मराठी में करेंगे। तो अभी से हम मराठी में ही बात करेंगे। तो इतना सा ही मैं हिंदी में बोल रहा था, तो हसो मत, समझ के ले लो। हा बघा, मोबाईल बघत गाडी चालवतोय। 2 जीव धोक्यात घालतोय, हिचा एक माझा तर मोठा जीव, तुझा छोटा जीव आहे। काय सांगू यांना, छोटा जीव सांगताय। अरे बाबा, आता आम्ही कुठे जातोय? कुठे तुला मला विचारता दोघां म्हणून कोण पण बोला। सावंतवाडी तालुक्यातील माडखोल या गावात जातोय। तिकडे काय आहे, धरण आहे, डॅम फुल डॅम आहे। तो कुडाळवरून फक्त 20 किलोमीटर आहे। हा तो कुडाळमध्ये, तर कुडाळमधून आम्ही चाललो होतो आता माडखोलला, जे की फक्त 20 किलोमीटर आहे। तिथे आता सध्या तर पाऊस नाहीये, त्यामुळे एवढं पाणी नसणार। त्यामुळे तिथे जाऊन बघूया आज, म्हटलं जरा एन्जॉय करूया, म्हणून तुम्हाला म्हटलं ब्लॉग मध्ये दाखवूया आज। आणि तसे पण आम्ही खूप दिवसांनी आलोय, म्हणजे आता खूप आधी एक शेवटचा व्लॉग आम्ही शूट केलेलो, त्यानंतर टाइमच भेटला नाही। माझी जरा एक्झाम आणि होती, हा आपल्या कामात होता, ही काय ही फ्रीज असते। कोई काम ही धंदा नहीं है। मराठी, कोकणी, गावठी, दररोज सारखा रस्ता इथेही खराब आहे। त्याला पकड, मध्ये हलताय त्याला, गोल गोल। हा, होऊ शकता रस्त्याची हालत खूप खराब आहे। आणि सुंदरता पण आमची बघू शकतात कोकणची। रस्ता खराब, रस्ता प्लस सुंदरता। दुर्लक्ष द्या। हे काका, ही काकी, मी काकी, तू आजोबा। हा आजोबा, आणि मी हँडसम बॉय। हँडसम। हा आहे आंबोली बेळगाव हायवे, म्हणजे स्टेट हायवे आहे हा। ऍक्च्युली जो बेळगावला कनेक्ट करतो, म्हणजे आपल्या बॉम्बे गोवा हायवेवरनं आपण लेफ्ट घेतला की हा रस्ता स्ट्रेट आंबोलीहून बेळगावला जातो। तर ह्या रस्त्याची जी कंडिशन आहे ती कसं आहे, इथून तुम्हाला अवजड वाहनं, म्हणजे सगळी जे घाटातून जाणारे मोठे अवजड वाहनं आहेत, चिरा वाहतूक वगैरे, त्याच्या गाड्यात गेल्यामुळे रस्ता पूर्ण लगेच खराब होत जातो। जे तुम्ही गोड शब्द जे ऐकलात ते हा असं कधी बोलत नाही। काय तू जड शब्द काय धनु, तू तरी कधी ऐकलीस का ह्याचे एवढे मोठे मोठे शब्द? बहुतेक मराठी शिकायचं नाही, बोलायचं आहे म्हणून तो शिकून आलाय, शिकून आलेला आहे। गुगल वरून 2, 3, 4, 5 शब्द असे वाचून आलेले आहे। गोकमपट्टी इथे आम्ही रोज असणारे शॉक झालो। मी म्हणतो काय बोलतोय, नक्की मराठी आहे काय संस्कृत आहे? अवजड वाहन तर तुम्हाला याच्यावर काय बोलायचं आहे? काय नाही, कास जय श्रीराम। तू बोल, तुला काय बोलायचं आहे? कहाँ से आते ये लोग? इथे आता मला रेंज नाही तर मी पण 4-5 मोठे शब्द वाचून घेणार असतो। आणि पाठ करून तुम्हाला सांगणार. वाचून नाही हे बघा, आलो, मनाचे शब्द वापरतोय। ओके तुम्हाला तुम्ही पण बोला ना। तर इथून आता लेफ्ट मारायचं आहे ना, आम्हाला जे येतं ते नाही बोलू शकत, मग तो फॅमिली ब्लॉग नाही आला। ही बघा ती नदी, ओ वाव, पण त्या नदीला पाणीच नाहीये कारण पाऊस संपला। आम्ही तुम्हाला थांबून दाखवतो आता। ती तू इलोय कधी इकडे? कधी इलोय? हैसून पाटी नाही रे, हैसून चला पटापट, तुम्हाला समजत नाही मग। आता इथून आम्ही जातोय खाली। आता इथे कोणतरी आहेत थोडीफार लोक, बघूया खाली जाऊन। व्ह्यू पण छान आहे एकदम। आता थोड्या वेळाने सनसेट होणारच आहे। आम्ही आज लेटच निघालेलो थोडं, कारण जरा कामं होती आमची, ती आज जरा थोडी आटपली लवकरात लवकर, आणि म्हटलं आज जाऊया। पाण्याला फ्लो तेवढा नाही आहे, फ्लो आता कमी झालेला आहे एकदम, कारण
पावसाळा एकदम आता एंडला आहे. 4-5 दिवसांनी 10 दिवसांनी एकदा पाऊस पडतोय सध्या म्हणून. हे आहे आमचं कोकणाचं दूध सागर. तिथे एवढी गर्दी होती की बघायला भेटत नव्हतं. इथे बघा कोण नाही, नुसतं आम्ही आणि 2-4 म्हस तिथे. लपले कॅमेरा कॉन्शियस आहेत. आम्ही पाळलेला म्हशी कॅमेरा कॉन्शियस आहेत. भात जो आता पिकलाय, जो कापण्यासाठी रेडी झालाय, म्हणजे त्याच्यात आता तांदूळ बनलेला आहे. आणि आमच्या कोकणात खूप सारी भाताची शेती आहे. मस्त पण आहे खायला, मस्त तो. कारण की इथून 2-4 आम्ही काढलेले आहेत. तर हिला मारणार, मला मारणार, याला पण मारतील 2-4. आम्ही जातो. चला आता इथून पुढे निघूया, डॅम जवळ जाऊया आपण. आता डॅम जवळ जाऊन तुम्हाला जास्त वेळ नको काढूया, कारण रात्र झाली तर शॉर्ट्स दाखवता येणार नाही. त्यामुळे आपण आता डॅम जवळ जाऊनच बोलूया तिथून. तर आता आपण इथे पोहोचलो आहे जागेवरती. इकडनं आपण घेणार आहोत लेफ्ट, आणि इथून लेफ्ट घेऊन आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इकडनं डॅम आहे आणि इकडनं सरळ गेल्यावर आंबोलीला जातो. आंबोलीहून हा सरळ रस्ता बेळगावला पोहोचतो. तर आता आम्ही डॅमवर पोहोचलो आहे. हे सामंत फार्म हाऊस रिसॉर्ट आहे, जिकडे तुम्ही राहू पण शकता. आणि इथे पुढे डॅम आहे. तिथे गाडी जात नाही ना, खाली डॅम आहे. आम्ही आमची गाडी इथेच पार्क केली आहे, कारण पुढे हा जो रस्ता आहे तुम्ही बघतायच कसा आहे, तो एकदम चिखल आहे असं वाटलं, म्हणून आम्ही गाडी घातली नाही. म्हटलं काय की बोलेरो असली तर घालू शकलो असतो. आत्ताच जस्ट पाऊस पडून गेला आहे मित्रांनो, त्यामुळे आता चिखल एवढा झाला आहे की चालतानाही आम्हाला मुश्किल झालं आहे, की पाणी सगळं आमच्यावरती उडतं आहे चिखलाचं उलटं. आणि लोकांनी गाड्या 2 व्हीलर वगैरे घातल्यात ना, त्यामुळे अजून एकदम पाय जरी टाकला तरी पाय खाली जातोय. You can easily hear the sound of water. इनोवा येऊ शकत नाही. अबे इनोवा येऊ शकते, पण अल्टो जर घासली तर काय फरक नाही पडत. इनोवा घासली तर फरक पडतो. आम्ही जो वरसून डॅम बघला त्याच्या आता खाली जातोय. हा असा सरळ असा खाली एकदम असा ट्रेकिंग आहे, बघू शकता. इथे पावसामुळे मस्त हिरवगार झालेलं आहे ही जागा. आमच्या लाईफमध्ये ट्रेकिंग खूपच आहे. काय धन्नो, खूप आहे, खूप. अवर लाईफ इज फुल ऑफ ट्रेकिंग ब्रो. तो बघा, तो पुढे चाललाय, ही पाठी आणि मी पाठी. म्हणजे काय झालं तर असंच 500 पाठी पळायला भेटतं. तर इथून तुम्ही हा डॅम बघू शकता एकदम व्यवस्थित. हा बघा डॅमचा व्ह्यू. अजून आम्ही थोडं खाली जाऊन बघतोय, म्हणजे तिथे जे थोडं पाणी साचलेलं आहे तिथे जातोय. तर चलो. आणि एक गोष्ट म्हणजे आम्ही बोललो अशी मजा मारू नका, तर तुम्ही थोडीच ऐकणार. पण आल्यानंतर सामान घेऊन जावा आपल्यासोबत. असं बॉटल बिटल इथे टाकू नका, घाण दिसतं. आणि त्याचसोबत आता आम्ही इथे आलेलो तेव्हा 4-5 माणसं तिथे बाहेर बसून ड्रिंक करत होते. तर लेडीज आणि पण येतात, ही गोष्ट जरा लक्षात ठेवा. परत काय तमाशा करतात तो. बाकी काय आपली जबाबदारी आपण आपल्या हातात ठेवून चालावी. क्या बोलते पब्लिक. तर हा जो आता आपण डॅम बघितला आहे तो माझ्या मनात खूप जवळ आहे. कारण की जेव्हा आम्ही 11वी-12वी बंक मारायचो तेव्हा आम्ही इथेच येऊन बसायचो. तेव्हा कोण नसायचं इथे. मस्त शांतता आणि चांगली जागा होती तेव्हा. आणि यांची हालत बघा इथे खराब झाली आहे. होय दमली नाही जमना. चला काय चल. मोठे माणसं गाडीन फिरायची सवय. BMW आहे तिच्याकडे, ब्ल्यू आणि व्हाईट कलरची. आता सनसेट झालेला आहे आणि किती पाणी शांत वाहत आहे ते बघा.
आणि कसे पक्षी उडतायत, मजा घेत आहेत. आणि हा आहे लवर्स पॉइंट. दाखव लवर्स पॉइंट. तेरी भी गेली ना. हे सावंत फार्मचं बॅक म्हणजे पाठून दिसणारा व्ह्यू आहे. तिकडे छोटे छोटे हट्स आहेत आणि तिथे तुम्हाला राहण्याची जेवणाची सर्व उत्तम सोय आहे. तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहायचं तुम्हाला चान्स मिळू शकतो. खूप काय वाटतंय जरा सांग, तुला कसं वाटतंय? मला असं वाटतं की मी चालते आणि ते माझ्या बरोबर चालतंय दगड. म्हणजे फास्ट गाडीतनं कसं वाटतं, झाडं या धावतायत तसं वाटतंय. आता तुम्ही या मुलीची हालत बघलात तर आता आम्ही हिला मेंटल हॉस्पिटलमध्ये जरा भरती करून येतो. बघू तरी काय झालं हिचं. नंतर सांगेल पाणी माझ्या पाठी लागलंय. मग पाणी बोलल्यावर उडी मारेल. हे बघा पाणी, तो बघा पाणी, पाणी. नाही ना, अजून थोडं आहे, ठिकाणावर आहे अजून. तर आपण लवकरात लवकर डॉक्टरला भेट देऊया. तर जाऊया ना. बघलात विचारत बरोबर नाही. आता आम्ही इथून निघालोय. आता आम्ही थोडं सावंतवाडीला जातोय. तिकडे तुम्हाला तलाव वगैरे सगळं दाखवू. त्यानंतर घरी जाणार. त्यानंतर आम्ही घरी जाणार. आता गाडी फिरवतच आहे पण कुठे थांबवत नाही. एवढे दुकाने दिसत आहेत खूप सारे दुकान. कपड्यांचीच आहेत. काय ते नाही कॅफे हे बघ. हा त्याची साईड घेते ही. भूक तर लागली आहे जोरात. अमृत तुला चहा पिणार का तू? नाही. तुला काय पाहिजे? मला काय पाहिजे? तुला बॅचलर्स कॉफी पाहिजे? खोलतोय बघला. सेट आहे सेट. हा पूर्ण खोल आहे आणि खोल. ओके बंद कर. चल राहून मी करतो. यांची गाडी ही धनू, हा प्रसाद, आम्ही आणि हे सावंतवाडी आणि हे पोलीस. त्याला खास खाते आहे. तर आता आम्ही आलो आहोत बैठकमध्ये चहा पिण्यासाठी. तर हे दोघे जण बसले आहेत आणि चहा पित आहेत. तो ये देखो हमारी फुल टू सेवा हो रही है अभी. अच्छी बात है, हम खुश हो गए. ये मेरा है चेस. इसको कुछ नहीं. हाँ. तर आता आम्ही रिटर्न चाललो आहोत आपल्या घरी. तर आता हा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. तुम्हाला जर आता आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की त्या डॅमला व्हिजिट करा. तुम्हालाही आवडेल ती जागा. खूपच छान आहे, बघण्यालायक आहे व्ह्यू तिथेचा. फक्त अजून थोड्या दिवसांनी गेलात की तुम्हाला पाणी पण थोडं कमी मिळेल, म्हणजे खाली उतरताही येतं तिथे. आम्ही लास्ट टाइम गेलो तेव्हा मिळालेलं. सो तुम्ही नेक्स्ट टाइम जाल तेव्हा थोडं पाऊस कमी असेल तेव्हाच जा. थँक्यू.